आम्ही आंबे काढायला आलोय आणि आमचे देवेंद्र महाडिक इथे झाडावर चढले आहे आणि हे आंब्याचं झाड बघा किती आंबे लागलेत. हे बघा हा ते बघा चढले आहेत आणि जरासं 2 फेऱ्या पार केल्या आहेत त्यांनी. मला वाटतं 500 असतील असं वाटतं मला. ते बघा चढले आहेत. त्यांचं वजन जास्त आहे तरी पण ते प्रयत्न करत पुढे वाटचाल करतायत. हा हे बघा आता एवढे लांब झाड तरी पण ते चढतात. आपल्या आणि आंब्याचा आता देवेंद्र महाडिक जवळच येत आहेत आणि जवळ आल्यानंतर आम्ही आंबे काढले तर तुमच्यासाठी पण पाठवून देऊ. हे बघा आता आंबे बघा हे जरा अजून पिकायला हवे तरी पण ते पिकल्यानंतर आपण खाऊ शकतो. आपल्याला 4 आंबे पिक्के भेटले. हे बघा आपल्याला 4 आंबे पिक्के भेटलेत. अजून 4-5 भेटल्यानंतर आम्ही तुमच्यासाठी पाठवू शकतो. हे बघा आमचा अजय दादा चालतो पुढं आणि बघतो पाठी. हे बघा आमच्या बकऱ्या परत जात आहेत अभि काकांच्या. आणि ते बघा ते वीज दिसते. इथून नाही दिसणार पण तुम्ही बघायला येईल तेव्हा तुम्हाला दिसेल. ते बघा जवळ झालंय देवेंद्र महाडिक आणि पुढे जात आहेत. अजय दादा बोलतोय की काहीतरी बोलते मला ऐकायला नाही आलं पण देवेंद्र महाडिक बोलतात की वजनाचा प्रॉब्लेम होईल झाडावर चढण्यासारखं. तेव्हा का हाय कर हाय. आपल्या रातांबे भेटले. हे बघा 4 रातांबे भेटलेत आपल्या अजय दादाने काढलेत. देवेंद्र महाडिक बोलतात की प्रॉब्लेम आहे वरती आणि अजय दादा बोलतोय हा आणि काय करतोय बघूया. आता देवेंद्र महाडिक काहीतरी करतात. पुढे प्रयत्न करतात जायचा आणि पहिल्याच फेरीला आपल्या अजय दादाने देवेंद्र महाडिकांना मदत केली होती. पाठीवर घेतलं होता पाय. ह्यामुळेच अजय दादासाठी टाळ्या वाजायला पाहिजे. हातात येणार की नाही. आता त्यांनी 3री फेरी पार केली आहे. आता 4थ्या फेरीचा ते बघतायत कसं चढायचं. लागलंय काय झाडं लागले पण ते बघायला हवेत. या आंब्यावर भरपूर आहेत. या आंब्यावर तर भरपूर लागले. आमच्या आंब्यावर पण 1 आंबा नाही लागले. देवेंद्र महाडिक बोलतात की वरती प्रॉब्लेम आहे पण खाली येतात का वरती जातात ते माहिती नाही. घल आणू घल देतील काय. अजय दादा बोलतोय की घल आणू काय. देवेंद्र महाडिक बोलतात की आण बघूया देतात. चला मी पण येतो. घेतो. हे बघा बकऱ्या आणि अजय दादा मला घेऊन जाते घल आणायला. आता तुम्ही बघू शकता घल बघा बकऱ्या पलटत. वहिनी हे बघा काकी गाडी चढलेत पण वजनले. तुमच्या घल आहे काय आंबे काढायचं घल. त्या बघा बकऱ्या पांढऱ्या बकऱ्या पण चढायला गोड आंबा लागतो. आता देवेंद्र महाडिक त्याच्यावर चढले त्याच्यावर गोड आंबा लागतो पण चढायला लय भारी वाटत. आपण चाललेत वाडी घळ आणायला. आता त्या घरात की राधे कृष्णाचे मंदिर आणि त्या बघा ते काय कुठलं ना रामेश्वराचं मंदिर. आमचं घर आपलं कुवाट आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही आलो होतो इथं तेव्हा
शिमगा होता तेव्हा असं वरती घे. आम्ही थांबा. क्रिकेट खेळायला यायचो इथं. हे बघा आम्ही इकडे बघा ही मली बघा आणि हा अजय दादा बघा. आम्ही इकडं म्हणजे आता शिमगा झाला ना त्याच्या मागे आदल्या वर्षी कधीतरी आम्ही इथे खेळायला आलो होतो. हे बघा हे बाबा काम करतात पात्याला साफ करतात आणि आपण घर आणायला जातो वाडीत. नाव काय ते काकांचं गोऱ्यांकडं. गोऱ्यांकडे आपण घर आणायला चाललोय आणि त्या गोऱ्यांकडे घर असलं तर आपली चांगलंच आहे. आणि आपण जातो जवळच येतो वाडीच्या. अजय दादा शॉर्टकट दाखवतोय. या शॉर्टकट मध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहेत. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपला अजय दादा सोबत आहे. अजय दादा काही लागलं आहे पण तो लागला आहे पण तो काढून टाकला आणि पुढे पुढे चालतोय तो. इथं आम्ही इथं खेळायचो आधी पण आता नाही खेळू शकत. आता वाडीच्या मुलं नाहीत. मे महिना झालाय मे महिन्यात मुलं येतील का माहिती नाही. वाद चढायला नाही मुसाठी दादाने मोठाच प्रॉब्लेम हे केलाय मला पारशी आणि या प्रॉब्लेम आलो. आम्ही इथे शॉर्टकट मध्ये चाललो आहे आणि इकडं सरळ सरळ बघत जावा. हे दाखवून झाड दाखवून हे आमचं आंब्याचं झाड. इथं एक आंबा नाही लागलाय पण या वर्षी वृक्षीमध्ये तिथं आंबे लागलेत का माहिती नाही. मी उद्या जाणार आहे पूजाला वृक्षी तर तिथं बघूया आंबे लागलेत का. लागले असतील तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. या त्या बघा काकी काम करतायत आणि ही लाकडं. आता पुढे जायत जायत आपण वाडी बघू. तिथं मुलं खेळत असतील सगळे माणसं काम करत असतील. हे बघा घर. आता आपण गोऱ्यांकडे जाऊन घर आणू त्याच्यामध्ये घल म्हणजे आंबे काढायला. घर बोलते असंच बोल. घल घर हे बघा लाकडं. ते बघा ते काका पाठी दाखव पाठी. ते बघा ते काका पातेले साफ करते. हे बघा हे आमचं वाडी. आता आपण पुढे पुढे जाऊ गोऱ्यांकडे घर आणायला. ते बघा पोलं खेळतात. हा ओमकार खेळतोय आणि बॅटिंग करतोय. व्हाईट बॉल गेला आणि हा बघत पण नाही आमच्याकडे. हे बघा आम्ही घर आणायला त्यांच्या घरात येतोय. अजय दादा बोलते की घर आणायला. त्या बघतोय घर कुठे भेटतोय. आपण कुठं आलोय माहिती नाही. हे बघा कोंबड्या. भेटत नाही अजय दादाला आणि तो शोधायचा प्रयत्न करतोय. हे बघा काकी काहीतरी घेऊन येतात. आपण इथं आलोय लग्न घरात. काका घल आहे ना तुमच्याकडे. कोण नितीन का कोण. नितीन कोण. हा एक आहे घेऊ. ते काका बोलतात एक घर आहे देव्या देवेंद्र महाडिकांना पाहिजे. नाही वो का आले घर आणायला पण मला माहितीच नाही घर काय. आता आपण बघूया घर काय. हे बघा हा आम्ही फक्त 5 मिनिटासाठी नव्हतो लगेच येऊ. आणि घर म्हणजे हे बघा हा झाड बघा. हे जे आंबा पिकलाय पण तो खाली पडलाय. इथं खाऊन टाकला. वांढराने खाऊन टाकलाय आणि अजय दादा मला शिकवतोय. आता मी प्रॅक्टिस करून
मुंबईला पण हे असे व्हिडिओ दाखवत जाईल कार्यक्रम असताना. आंबेडकर जयंती, शिवाजी महाराज जयंती तसं दाखवत जाईल. आणि माझं नाव सुजय समीर माडिक. मी विसरूनच गेलो होतो तुम्हाला सांगायचं. आणि हा अजय दादा चालतोय पुढं पुढं. आणि आमची वाट सरळ का उलटी आहे ते माहितीच नाही आम्हाला. सरळ असली ते चांगले. ते बघा या रस्त्यामध्ये मला अडकायला होतं, मुसाठी मी उडी मारतो. हे बघा आमची वाट, ती वाट बघा, ती वाट. आणि आम्ही जाते सरळ आणि ती वाट आहे उलटी. आता माहिती नाही, देवेंद्र महाडिकला आवाज द्यायला सांगायला पाहिजे, पण सांगायला नको, आम्हाला आता वाट कळाली आहे. आंब्याचं झाड, पण त्याच्या एक आंबा लागला असेल का माहिती नाही. आणि झाड मध्ये आलंय कुठलं माहिती नाही. आपण सरळ सरळ जातोय, आपली वाट पण जवळ येते. आणि ते आपण वाटेत गेलो, आपण घरमधून आंबे काढले, तुम्हाला ते 4-5 आंबे दाखवू आणि आमचा व्हिडिओ नमस्कार करू संपू. आणि असं पुढे पुढे जाताना मी येतोय आपला जवळ. हा कुठं? देवेंद्र महाडिक बोलला की तिथे जनावर असेल, पण काय जनावर. आता आपली वाट येते सरळ आणि अजय दादा पकडतो साडी. साडी पकडताना पण ती येत नाही हातात. आणि असं सरळ सरळ आंबे पकडायला साडी बोल. आंबे पकडायला साडी आणली आहे. आणि सोबत चुडी आणली असती तर अजूनच मज्जा. चुडी कापून तुम्हाला दाखवली असते आम्ही कशी खातो आंबे. आणि आपण जात आहे, तिथं वाट छोटी आहे पण तरी पण अजय दादा मला वाट देतो. देवेंद्र महाडिक जरा पुढे पोचले आहेत आणि त्यांच्या हातात पिशवी सारखं काहीतरी आहे. लांब जा, लांब. मग सगळं दिसेल. मी जरा लांब जातोय तुम्हाला दिसण्यासाठी. तर बघा त्यांच्या हातात पिशवी आणि अजय दादा घल पकडतोय. आणि देवेंद्र महाडिक बोलतात की ते घल मध्ये साडी टाकडायला आणि ते पकडायला. आणि आंबे 4 आंबे तुम्हाला दाखवले. आणि हे बघा, तर बघा तिथं तुम्हाला नदी होती पण ती आता नाहीये. आम्ही गणपतीतून येऊ ना तेव्हा दाखवू. मी गणपतीतून येत अजय दादा देवेंद्र महाडिकला देतोय. बघा 4 आंबे. इथं पण आंबे आहेत पण ते पडलेत आणि वांदराने खाऊन टाकले. आपला अजय दादा देवेंद्र महाडिकला घल देतोय आणि तो काट्यात अडकलाय तरी पण ते काटे तोडून फोडून तो पुढे येतोय. हे बघा देवेंद्र महाडिक ते येतात, ते घर पुढे टाकतात आणि तो आंबा काढला तर आम्ही तुम्हाला दाखवू. देवेंद्र महाडिक पकडतात. नाही या पकडला पाहिजे. आणि हा अजय दादा बघतोय त्यांना, त्याला झाडावर चढता नाही तरी पण तो बोलला की मी चढू शकतो, प्रयत्न करल. देवेंद्र महाडिक चढले होते आधी, मुसाठी ते चढू शकते. पुढच्या वर्षी अजय दादाला प्रॅक्टिस करून यायला पाहिजे, पुढच्या वर्षी त्याला चढायचं आहे. आणि हे बघा त्यांच्या हातात पिशवी आणि काय करतात बघा. ते बघा आंबे पकडले. आणि आंबे पकडताना तर बघा पकडले आहेत आणि काढले सुद्धा. त्यांच्या गलीत 3 आंबे पडलेत आणि हे 3 आंबे काढताना तुम्ही दाखवू शकतात. आणि देवेंद्र महाडिक ते काढून गलामधून टाकतात पिशवीत. 4 का 3 आंबे पडलेले आहेत. आणि इकडून तुम्हाला आवाज येत नसेल पण इकडे काहीतरी लग्न आहे. मग कसलं लग्न नाही, सॉरी, इथं आहे स्पीकरचं काय कोणीतरी गाणं लावलंय.
आणि हे आम्ही तुम्हाला दाखवतो. ते बघा देवेंद्र महाडिक अजून 3 आंबे काढले. 4 आंबे. मी तुम्हाला पुढं काढून दाखवतो, झूम करतो. हे बघा देवेंद्र काका एक करतात, आंबे काढतात. अजय दादा बोलतोय. आता देवेंद्र काका काढतात पुढे आंबे. दिसतंय ना? हे बघा ते बघतात कुठं आहे, मग ते तसं ते घल टाकतील. तर बघा जरासं मोठं पाहिजे. घ्या भेटला नाही. आणि एवढे आंबे काढलेले आहेत. हे कच्चे आंबे आणि हे पिकलेले आंबे आहेत. आणि हे कच्चे आंबे पिकायला ठेवणार आहे आपण. पिकल्यानंतर आम्ही परत तुम्हाला असाच व्हिडिओ पाठवू. हे बघा आमचे देवेंद्र काका परत पिशवी पाठवली आणि परत आता पिशवी घेऊन परत कामाला सुरुवात करतात. ही विहीर दाखवू काय? कळंबस गावची विहीर, एकदम जुनी विहीर. 300 वर्ष झाली असं वाटतं. आणि हे झाड बघा, पिंपळाचं झाड. आणि अशाच या कळंबस ते गावात खूप एरियात खूप विहीर आहेत. आणि ह्याच एरियात जास्त विहीर आहेत मला असं वाटतं. आणि मी असं जात आहे. ही विहीर मोठी आहे. तेव्हा ह्याच्यामध्ये पाणी येईल तेव्हा आम्ही बघू. मी जरा जास्त झूम केलं होतं, पण आता दाखवतो मी. कच्चे आंबे ना, हे कच्च्या आंब्यामध्ये 25-30 आंबे आणि याच्यामध्ये 4 आंबे. पिकलेले 4 आंबे भेटले. पिकलेले 4 आंबे आणि अजून पिकलेले देवेंद्र काका काढतात. पिकलेले भेटले आणि आम्ही ते खाणार आणि तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा 25-30-40 असतील. हे बघा हे आंबे पडलेले आहेत, पण ते वानराने खाऊन टाकले. देवेंद्र काकांनी किती कच्चे आंबे काढलेत. आणि हे पक्के आंबे, कमी पक्के आहेत पण कच्चे आहेत. पेंडामध्ये ठेवले तर चांगले होतील, पिकणार. आणि अजय दादा सांगतोय. हे बघा देवेंद्र काका खाली उतरतात. अजय दादाला सांगतोय मी त्याला मदत करायला. देवेंद्र काका हा बोलले. आता अजय दादाची ताकद बघा. अजय दादाने काय केलं का माहिती नाही. देवेंद्र काका बोलतात की एवढ्या वर्षानंतर चढलोय मी. ते लहानपैकी पण चढले होते. बघा काय हालत झाली. ते येऊया. हे बघा ते पिकलेले, हे सगळे पिकलेले. हां. एवढे पिकले बघा किती पिकले. 1 2 3 4 5 6 7. देवेंद्र काका बोलतात की एवढे पिकलेले आंबे त्याच्यामध्ये ठेवायला, नंतर चेक करता येतील. आणि बघा चला आता जाऊया आपण. हे बघा आंबे किती आहेत त्याच्यावर. पण देवेंद्र काकांचे काम नाही. अरे दादा 1 किलोच्या गोणीमध्ये घेऊन चाललाय आंबे. हे असे पुढे पुढे चालत आपली वाट येईल. तर बघा तिथं काहीतरी पात्याला जाळून ठेवलंय त्या काकांनी, पण ते काका इथे दिसत नाहीत. अंड्याची पडवी अडवी. हे बघा
आता तुम्हाला भेटणार आहे रात आंबाचं झाड दाखवणार. ते जे पिकलेलं आहेत असतील. हे दाखव, हे व्यवस्थित दाखव. हे बघा, हे बोकरं आहेत. हे बघा, हे बोकरं. ते बघा तिथे किती लागलेत. आता आपण रात आंबाकडे जाऊया. अजय दादा, रात आंबा पिकलेला काढतायत. ते बघा देवेंद्र काका, तिथे एक वट्टी. ते बघा, काका हे आणले तर इथे पण आंबा लागला असेल तर काढी. हे बघा रात आंबा. हे बघा, अजून आपल्या अजय दादाकडे. हे बघा अजून एक पडला. आपले देवेंद्र काका घरनी कापतात. हे बघा, आपल्या अजय दादाकडे जाऊया आणि अजून त्याच्या खिशामध्ये ठेवलेले रात आंबे बघूया. ते तुम्हाला दिसतं रामेश्वराचं मंदिर दिसलं. आणि आपण आता घर द्यायला चाललोय. अजय दादा बोलते हा. तर बघा आम्ही तिकडे त्या जंगलात गेलो होतो आंबे काढायला. आणि त्या अजय दादाच्या हाताला आंबे आहेत. आणि हे बघा, हे काजूची झाडं किती काजू लागलेत. आता ती मोठी होतील आणि काजूचे झाड संपले आहेत. काजू पण आमच्या घरासमोर काजूची बिया लागल्या. तुम्हाला दाखव अजय दादा. बघा सूर्यास्त व्हायला आलाय. सूर्यास्त व्हायला आलाय. सूर्यास्ताचा व्हिडिओ आहे. चालू आहे ना रे बाबा, हे चालू आहे. सगळे काल काय दिसते. हे बघा, येऊन येऊ मी. जा हा जा, जातो लवकर जाऊन. आता मी अजय दादासोबत परत घर द्यायला चाललोय. आणि त्यांची अजून माहिती सांगल वाडीतली. अजय दादाने कुठला शॉर्टकट काढलाय माहिती नाही. बोला. हा इकडे खाली गेलं होतं. सोन्यास मला कुठे चढता येते. नाही हे बघा, आता परत वाडी आली. देवात चढलेलं. आता हे आपलं शॉर्टकट. आणि मला जरा प्रॉब्लेम होते चालायला. आणि अजय दादाने कुठला शॉर्टकट आणलाय काय माहिती. इथं काहीतरी जाळलं होतं. हे बघा, आपले देवेंद्र काका तिथे थांबले आहेत. फेऱ्या मारतात, बघतात किती झाड आहेत त्याच्यामध्ये. आणि हे आंब्याचं झाड पण ह्याला अजून आंबे नाही लागले. अजून 2-3 दिवसांनी त्याला आंबे लागल्यानंतर आम्ही दाखवायला येऊ काय काय झाडांवर. आता आपण जाऊ घरी. आणि आमच्या घरासमोर एक काजूचं झाड आहे, ते आम्ही दाखवू तुम्हाला. आता आपण जातो घरी. देवेंद्र काका आम्हाला बघितलं. आम्ही बघणार होतो त्यांना बघितलं आम्हाला. आम्ही चाललो धावत. आणि तर बघा आपलं रामेश्वराचं मंदिर. आणि आता आपण जाणार आहे. हे आपलं काजूचं झाड आहे. इथे काजू लागतात पण आता नाही येत. आता आपण आपल्या घरी जाणार. आता आम्ही जायला होतो. हे आमच्या टाकी आले. टाकी आणि कोण होते. आता हे आम्ही घेऊन चाललो आहे. हे बघा, आमचं काजूचं झाड एवढं मोठं झालं आणि लय काजू पडलेले आहेत.
उचलत नाही, काढत नाही, उचलत नाही तुम्ही. उचलतो. आणि आता आम्ही जातोय देवेंद्र काकांच्या घरी आणि आपण त्यांच्या फॅमिलीला भेटू शकतो. आणि आपण सरळ सरळ जातोय. हे बघा काकी. आपण घरात जाऊया घर. हे बघा आम्ही 1 किलोच्या गोणीमध्ये एवढे आंबे आणि अजय दादा बोलते 15-16 एक तरी पण देवेंद्र काका आपले जास्त देतात. हे बघा काकी. आपण घरी जाऊ. हे बघा आंबे. सगळे तयार आहेत पिकणार अजय. त्याच्यामध्ये पिकलेले कुठे आहेत? बाबू उठला ना? पिकलेले साईडला जास्त नको देऊ. त्याला काय करू माहिती काय? पहिल्यामध्ये ठेव. बस बस. पिकली लागे ना. पिकले कुठं आहे ते अजून नव्हती होती ती. ते बघ ठीक आहे ना. बस झाली ती. थोडासा झाला तो बाजूला ठेवला नाही तो हा व्हिडिओ. हे बघा आपला हार्दिक पांड्या, हार्दिक दादा आणि हा आपला दादा. आणि हे आपलं मंदिर. मैं ऐसे नहीं उपयोग करूंगा. हे आपलं नारळाचं झाड बघा इथे किती नारळ लागले. व्हिडिओचं क्रेडिट जातं आपल्या सुजयला. तर सुजय तुझे धन्यवाद आजचा व्हिडिओ होस्ट केलास त्याबद्दल. नमस्कार.